से, पण त्यापूर्वी जाऊया शिवसेनेचे खासदार संजय राऊत बोलतात. कोणत्याही प्रकारे बदनामी, त्यांच्याविषयीचं चुकीचं वक्तव्य शिवसेनेला मान्य नाही, शिवसेना सहन करणार नाही हे सांगितल्यावर आमचा विषय संपतो. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेला देशभरात चांगला प्रतिसाद मिळतोय, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळाला. खरं म्हणजे या देशातलं जे वातावरण आहे हुकुमशाहीकडे नेणारं, देशाला पुन्हा पुन्हा गुलामगिरीच्या बेड्या ठोकणारं, महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिलांवरील अत्याचार असतील, अशा विषयावर त्यांची ही भारत जोडो यात्रा आहे. ही यात्रा सुरू असताना वीर सावरकरांचा विषय काढण्याचे काही कारण नव्हते. हा विषय काढल्यामुळे फक्त शिवसेनेलाच धक्का बसला असं नाही, तर महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांनाही धक्का बसला, कारण त्यांचीसुद्धा अवस्था ज्याला आपण इंग्लिशमध्ये एम्बॅरसिंग म्हणतो तशी झालेली आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. महाराष्ट्राला आणि देशाच्या मोठ्या वर्गाला वीर सावरकरांविषयी आदर. इतिहास काळामध्ये काय घडलं आणि काय नाही घडलं हे चिवडत बसण्यापेक्षा नवा इतिहास निर्माण करावा या मताचा आम्ही आहोत, आणि राहुल गांधींनी त्याकडे लक्ष द्यावं, वीर सावरकरांना भारतरत्न द्यावं अशी आमची मागणी आहे, सातत्यानं आमची मागणी आहे. मला कळत नाही हे जे नवीन सावरकर फक्त निर्माण झालेत भारतीय जनता पक्ष असेल किंवा